अवकाळी पावसाने शेतकऱ्यांच्या पिकांची धुळधाण करून टाकली असताना शेतकऱ्यांनी उरलेला कांदा साठवून ठेवला होता, मात्र तो देखील आता खराब होऊ लागल्याने अक्षरशः उकिरड्यावर फेकून देण्याची वेळ कांदा उत्पादक शेतकऱ्यांवर येत आहे. बदलत्या हवामानामुळे द्राक्षासह कांदा पिकांना देखील फटका बसत असून अक्षरशः कांद्याला महागडी औषधे फवारणी करून कांदा पीक जगवलं गेलं. मात्र अवकाळीने मोठ्या प्रमाणात कांदा पिकाचं नुकसान केलं. त्यातून उरला सुरलेला कांदा शेतकऱ्यांनी साठवला होता, मात्र हा साठवलेला कांदा देखील खराब होऊ लागल्यानं अक्षरशः कांदा उकिरड्यावर फेकून देण्याची वेळ कांदा उत्पादक शेतकऱ्यांवर आली आहे. वारंवार बदलत्या हवामानामुळे खूपच प्रमाणात केमिकलचाही खर्च, औषधांचा आणि खतांचाही खूप खर्च होऊन आता कांदे काढण्यासाठी तयार झाले तर याचा साधारणतः 1.5 ते 2 लाख रुपयापर्यंत खर्च झाला. तो कांदा साठवणूक केल्यानंतर लगेच खराब होण्याचं खूप प्रमाण आहे आणि आम्ही आता उकिरड्यावर फेकून देण्याची वेळ आमच्यावर आलेली. ब्युरो रिपोर्ट, बातमीपत्र.